हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज तब्येत थोडीशी बरी आहे आणि श्री पण आता थोडा ठीक झाला आहे. श्री बघा नाटकं सुरू झाले श्रीचे. दोघं पण आता बरे आहेत आणि मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की चुलीवरचा स्वयंपाक गावाकडे गेल्यानंतर दाखव. तर आमच्या घरी तर चूल नाही आहे, पण आमच्या शेजारी भोसलेच्या काकी आहेत, त्यांच्यात चूल असते. तर मी तुम्हाला दाखवते तर कशा प्रकारे चुलीवर स्वयंपाक करतात. त्यांनी मग अशीच मला आवाज दिलेला, पण थोडासा उशीर झाला मला कारण आवरलेलं नव्हतं. तर मी तुम्हाला दाखवते चुलीवरचा स्वयंपाक. चला बाय, चला जंप करा, जंप. हां चला. का नाना अंकल आहेत की तर हे आहेत नाना अंकल. आणि आमचा स्त्रियांना प्रचंड घाबरतो, आवाज जरी ऐकला तरी बरोबर सगळी कामं ऐकतो. कपडे धुवायचे चाललेत का? स्वयंपाक झाला तुमचा? होय. तर आज मी तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक दाखवते. या इथं आपण आलेलो आहोत आमच्या शेजारी. त्या आहेत भोसलेच्या काकी, आम्ही त्यांना काकीच म्हणतो, कौशल्या काकी म्हणून. तर त्यांच्याकडे बघा अशा प्रकारे स्वयंपाक चालू आहे, भाकरी करतायत. खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की चुलीवरचा स्वयंपाक दाखव म्हणून. तर मग इकडं आल्यापासून चाललं होतं, पण पाऊस होता त्यामुळं काही शक्य होत नव्हतं. आज म्हटलं थोडासा वेळ पण आहे आणि यांचा स्वयंपाक पण चालू होता. कशा प्रकारे भाकरी करतात ते बघा, अस्सल गावरान पद्धतीने. तिकडे पाठवावं लागतं का? चहाचं काय नाही. हे जाळ महाग मोरी म्हणजे केव्हा करायचा? महाग लई झालं म्हणजे महाग वाढायचा. हा ते कर पाहिली की का? हा. रोज पाऊस चालू होता की त्या दिवशी आता म्हणलं होतं मला पावसामुळे म्हणलं कंच भाजाय, मी म्हणलं कंच भाजाय आवड जळलंच नाही चांगला. आम्ही पण जाणार होतो शेतात कंस भाजायला, पण ते पाऊसच उघडते ना शेतात तरी काय जळण कुठं. भिजलेले काय बसून बसून चुलीवर ठेवते सगळं जळत. पुन्हा मग ते दररोज चुलीवर करता स्वयंपाक? दररोज असते चुलीवर. सकाळचा का संध्याकाळचा? संध्याकाळी नसते, सकाळी. आणि भाज्या चहा पाणी करायचं गॅसवर. तुम्हाला दिसत असेल हातात घेऊन तर चेक करतात कुठे कच्ची आहे आणि मग नंतर डबल भाजतात. ह्याची चव पण वेगळीच लागते की नाही? चव वेगळीच लागते. गॅसवरच्या जर कधी केला तर ते तुम्हाला वेगळ्या लागत असतील. ते करत असते गॅसवर, मला भाकर गॅसवर येत नाही करायला. येत नाही? ही सोपं वाटतंय का? हा सोपं म्हणजे असं नाही भाजलेली ती दिसते. कसं होतं की नाही मला. आय होप तुम्हाला दिसत असेल बाजूंनी थोडी थोडी फुगायला लागली आहे, म्हणजे छानपैकी खरपूस भाजतायत त्या. लय जणांच्या भाकरी फुगतच नाही ते, म्हणजे थापताना चुकतंय का मग? फुगत नसेल, चुरावं लागतं चांगलं, चांगलं चुरावं लागतंय. माझी गॅसवर फुगत नाही. होय. एखाद्या वेळेस फुगत नाही, एखाद्या वेळेस काय. पण ती कसं मध्ये ती लगेच वाटतं नाही मला, ती कोणलेलीच होते मध्ये आहे ती. लांब एकदम महागाच्या वडील आहे गॅस. सवय झालेली. पहिल्यापासून याच्यावर केल्यामुळे तुम्हाला हे सोपं वाटतं. सोपं वाटतं.
आता सगळ्यांकडे गॅस झालेत घरोघरी. हा गॅस झाले पण मी नसते. स्वयंपाक माझ्याकडेच असते मग काय करायचं आपलं आधीच तयारी राहायचं. आता भाकरी झाल्या की तवा ठेवायचा ती जड टाकायचा असं तवा शेकत आहे पुन्हा जळत शेकत आहे चुलीवर. वरची भाजीपर्यंत खाली तयार झाली पाहिजे. नाही तर मग जाळ उगीच वाया जात. नाही भाकर चपाती नाही तयार होत गेले पण भाकर होती की भाकरीला भाकरीच उरकतात आहे की नाही चपात्यापेक्षा. राजाला बोलले चक्कर म्हणावं यांची गाय येली वाटतंय. आले त्यांच्या कामासाठी. नाही काय नसतंय. नाही तस काय नाही. काय लेकरच नाही ना तुम्ही आलं तसं इथं. ती कसं स्त्री असल्यामुळं खेळायला तर आहे ना तिथंच. नाहीतर मग दररोज येत होते वाटतं. आई तुमच्याकडे होत्या का मध्ये तर. भाकरी थापून झाल्यास गरम तापलेल्या तव्यावर टाकल्यानंतर साधारण 1 ते 1.25 मिनिट ते शेकू देतात आणि त्यानंतर त्याला पाणी लावून मग ती पलटून टाकतात. काय चाललंय शिकू दादाचं मग? निवांत. सोयाबीन किती दिली लय परेशान करत. काढाय आली सोयाबीन. किती दिली मग तर पावसानं काळी होणार का नाही? नाही उभी आली. उभ्याला काय होत नाही. गणपतीवर काळ पाणी ते मध्ये काय ते चिखलावून होते ते कोण गुत्ती 4 बॅगी देऊन टाकायच्या. ज्यांची काढून ठेवलेली आहे त्यांनी ते बी चांगली असते. काळ पडणार. भाव कमी येतोय. अवघड झालं. जर वर्ष असंच करायला पाऊस. काय दरवर्षी असंच आहे ना 2-3 वर्ष. चक्रीवादळ सांगितलं. होय आणि पावसाचा पण इशारा दिला. एवढं की आपल्या गावाला झाडी नाही. झाडी नसल्यानं ते कोल्हापूरला तर काय पाऊस जणू काही तर डोक फुटला. लय पाऊस वैतागून गेलो आम्ही ती जत्राला चैती पौर्णिमेला जात असतात. ज्योतिबाला येत असतात. घेऊन आणि 1 वर्ष जर आला माहिती चैती पुन्हा जरी की आम्ही महागारी फिरला बस स्टँड तिथं पत्र्याचं मारले तो जर पाऊस आला आणि ह्याच्यासाठी पूर बाया माणसाने वाव होती ना ती तरी पोलिसांनी धामधूम करून बाया घातल्या मध्ये बियाजारी म्हणजे ज्योतिबा महाराजा नको रे बाबा आता तुझ्याकडे. नाही पाऊस जास्तच आहे तिकडे. झाड भरपूर आहेत ना. अष्टविनायकला गेले तेव्हा ती जुनी देवी बघितली नवी देवी बघितली. होय जुन्या देवीस तर हे तर आमच्या ते इसा होता की आमचा गुरुनाथ बाबा होता. होय आका म्हणायची की कोल्हापूरला हे आहे म्हणून आपलं म्हणजे तिथलेच मूळ भोसले आहेत ना तुम्ही. कोल्हापूरचेच मूळ आहेत म्हणायचे. ह्यांच्यावर गुरुनाथ भाऊ. होय किती बनवता सकाळी भाकरी? झाली 1 राहिली. होय पण सगळ्या मिळून तरी सगळ्या म्हणून 5-7 7-8-9 चपात्या 4-5 भाकरी दररोज सकाळी. निरी दुपारी 2 टाइम शेतात लागते. बरोबर आहे. काम असतात ना शेतात भरपूर भुका लागतात. कशी टम्म फुगली भाकरी. संध्याकाळी कसं होतंय भेटत नाही चूल करायची असते त्या 4-5 हो लय लागत नाही संध्याकाळी. गॅसवर कधी मध्ये भाकरी असते खिचडी असते काही असते. काय चालू व्हिडिओ अशा तर येत नाही पण आले येते की पण कसं तेवढा वेळ पण मिळत नाही. आणि सध्या तर पाऊसच आहे किंवा पाऊस कुठं जाणं नाही ना येणं नाही. हे सगळं जळणी मध्ये ठेवत असाल का नाही पावसाचं. बरं केलंय बाहेर तुम्ही पत्र्याचं म्हणजे स्वयंपाकासाठी. स्वयंपाकासाठी कसं
हा ते शेतकऱ्याला इथं काय लवकरदार आहे का कोण? बरोबर. वाचा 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 आली भिजून लेकरं आली, मग ते आता फरशी गेली नाही, तसल्या फरशीत चिकवलं आणि हा वलं जमतं होय का? होय हाताला सगळं होतंय. बरोबर आहे. वलं मग जायचं भागाला नाही हा तिथवर जायचं तर ती मग सगळं वलं होतंय. बरं आहे इथं. म्हणूनच ही बांधलं म्हणलं इथं बाथरूम बी केलं, आंघोळीचं इथं करायचं, बरं आहे. फोडायचं आहे हा करायचं आंघोळीचं. आतमध्ये सगळा स्लॅब आहे ना? हा, चला पाय इथून तिकडे किती खोल्या आहेत मध्ये? बघा की जाऊ तीन आहेत त्या. 3 आहेत आता. मध्येच आहे. इथे हा स्वयंपाकासाठीचा एवढा पोर्शन जो आहे तो पत्र्याचा केलाय. त्याचबरोबर शेतातून भिजून वगैरे आल्यानंतर मध्ये ओलं होतं म्हणून इथं चेंज करण्यासाठी बाथरूमचं पण त्यांचं चाललेलं आहे प्लॅनिंग या साईडला. आणि इकडे शेतकरी आहेत पण खूप छान प्रगती केली आहे. हा स्लॅब वगैरे केलाय. हा हॉल आहे. त्यानंतर आतमध्ये इकडं जिना आहे आणि आतमध्ये 2 रूम आहेत, त्या पण स्लॅबच्याच आहेत. तर मस्त केलंय बांधकाम. खिडक्या वगैरे छान स्लायडिंगच्या बसवल्यात की. मस्त केलंय. लय लागतंय हो. किती खर्च आला काकी? त्याला होय हा 10 लाख. हे बघल का 10 लाख गेले ते ना. हा तेवढीच आमची जागा आहे, पण त्यांचं ती बाहेरून प्लास्टिक झालंय, पुन्हा ती गाळ्याचं आमच्या सगळं गेलं असते. होय. जरा जरा 10. हा तेच की सगळं धरलं तर आणखी याला कलर वगैरे करायचं म्हणलं तर जात. हा स्वयंपाक किचन करायचं, शेतात निघाला. हा हा स्वयंपाक करून डबा घेऊन निघाले पण. हा तू चालली का रिद्धी? खेळ जा. श्री बी आजारी पडला. समीक्षाच्या पेशी वाढल्या होत्या, कमी झाल्या. हा वहिनी म्हणल्या मला समीक्षा पण आजारी होती म्हणून. ठीक केलं. ती रक्तात पिशवाली पोळ्याचं झाड नीट केलं. दररोज 2 का 3 मारायचे. दररोज 1 2 माय सकाळ तोच तर ही गेले ते गेले. आपल्या गावात जास्तच झालं पण आहे का नाही? कोलेगावला एवढं नाही म्हण. आपल्या गावाच्या झालं ना. हा डॉक्टर्स बनवायचं मास्क हा बांधकाम सोडून गेली लोक बघा. म्हणजे बांधणार काम. आणि शेताला होय होय. पोळा का ना मागच्या पोळा का? इकडे बस म्हणलं तर नियम वाटावर खाली बसायचं समोर. मला काय की राहत नाही चाललं का? पाणी किती म्हणजे किती वेळानं लावायचं भाकरी टाकल्या बरोबर का जरा वेळ? थोड्या पुन्हा मी खतखत आणि पाणी लावलं की लगेच उलटायचे ना. ते पुकारी ना लोखंडाची. आम्ही लहान होतो तेव्हा बघितलेली. आमच्या अन्नाचे तात्याच्यात पण असायचं चुलीवर सगळं. काकींच्या भाकरी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आय होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. इकडे गरमागरम जेवण तयार झालेलं आहे आणि शिकू दादा जेवायला पण बसल्या. शेतात जायचंय का? हा. आय होप तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की आवडेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद.